बधाई हो. आपण जेव्हा असं म्हणतो आणि प्रत्येकाच्या घरी जातो, रिलेटिव्हच्या घरी जातो किंवा आपल्या जे ओळखीचे किंवा सेलिब्रेशन असेल, तर आपण सर्वात पुढे पहिलं काय करतो काजल? मिठाई. हे बघा, आपण असं जातो घरी आणि हे अशी मिठाई उघडतच नाही. उघड बाबा. बघा, म्हणजे आज उघडायचाच दिवस नाही उघडायला, तर अशी मिठाई आपण पुढे करतो. व्हिडिओची सुरुवात आमची मिठाईचा बॉक्स रेडीत, मिठाईचा बॉक्स रागवलेला आहे आमचा आजच्या फ्रूटच्या व्हिडिओला घेऊन. तर आपण नेहमी जातो, हे घ्या तोंड गोड करा, है ना. आमच्या घरी पाहुणा आलेला आहे, तोंड गोड करा, माझा जॉब लागलेला आहे. तर मी तुम्हाला सांगू, इन शॉर्ट मध्ये सांगतो, ह्या स्वीटच्या बॉक्स घेऊन घेऊन जाण्याबदली तुम्ही अशा स्वीटचा बॉक्स घेऊन जावा. या स्वीटच्या बॉक्समध्ये काय आहे मम्मी? सर्व आपण जेवढे घरात गोष्टी चांगले घडतील तर आपण मिठाईच वाटतो. हा, मिठाईच वाटतो. घरात बाबू झाली तरी आपण मिठाईच वाटतो. हा, तर आपण जास्त हे नाही करत. पण हे काय आहे स्वीट बॉक्स मध्ये? हे फ्रुट्स. तर मी तुम्हाला आजपासून रिकमेंड करेल की हे मॅनमेड स्वीट्स आहे. मी तुम्हाला डिफरन्स सांगतो बघा. हे मॅनमेड म्हणजे हे माणसाने बनवलेले स्वीट्स आहेत आणि हे प्रकृतीने बनवलेले स्वीट्स आहेत. दोन्हीही स्वीट्स आहेत. हे स्वीट्स तात्पुरतेपर्यंत चांगले वाटतात, पण एका वय आल्यानंतर हे स्वीट्स आपल्याला ब्लड प्रेशर, डायबिटीज, बरोबर, हायपरटेन्शन, सर्व प्रॉब्लेम क्रिएट करायला हेच आहेत. ह्याच्याने किती प्रॉब्लेम होतं ते सांगा? ह्याच्याने काहीच प्रॉब्लेम नाही होत. तर आजचा व्हिडिओ त्याच्याबद्दलच आहे की तुम्ही जास्त फ्रुट्स खाल्ले पाहिजे आणि आपल्या हेल्थला सुधारला पाहिजे. आता फ्रुट्स का खाल्ले पाहिजे, कसे खाल्ले पाहिजे, किती खाल्ले पाहिजे ते तुम्हाला आता मी सर्व सांगतो. मला जेवढं जमेल ना तेवढं फ्रुट्सबद्दल आपण आज सर्व इन्फॉर्मेशन मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. माझी एक रिक्वेस्ट आहे, मला हा व्हिडिओ बनवायचा मोटिव्ह काय आहे, तर आपल्याला बघणारे जेवढे महिला आहेत, जेवढे माणसं आहेत, ऑलमोस्ट सर्वांनाच मी सांगतोय की सर्वांनी फ्रुट्स खाण्याची सुरुवात परत करा. व्हिडिओ बघून तरी मम्मी तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या की तुम्ही फ्रुट्स खायला सुरुवात कराल. आणि मी असं म्हणतो की तुम्ही जेव्हा पण गिफ्ट द्याल ना, तुमच्या गिफ्टचं द्याच, जे काय आवडेल तुम्हाला गिफ्ट द्या, पण त्या गिफ्ट्समध्ये ॲड ऑनमध्ये फ्रुट्स द्या आणि सर्वांनी फ्रुट्स खायला सुरुवात करा. म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवतोय. आता मी जर तुम्हाला म्हणालो आहे की फ्रुट्स खाल्ले पाहिजे, तर आपल्यातले व्ह्यूवर्स म्हणतील की आम्ही तर नेहमी फ्रुट्स खातो, सकाळचं फ्रुट्स खातो, पण आम्ही त्या फ्रुट्सला फ्रूट ज्यूस बनवून पितो. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे, फ्रूटचे जेवढे तुम्हाला सत्व जर बॉडीमध्ये घ्यायचे असतील चांगल्या प्रकारे, तर ते असे डायरेक्ट खाऊनच घेतले पाहिजे. जर तुम्ही त्याला ज्यूस बनवताय, त्याचा परिणाम काय होऊ शकतो मी तुम्हाला सांगतो. या फ्रूट्स जेव्हा त्याचे ज्यूस बनवतात तर आपलं वरचं कवर आपण खात नाही, तर आपला फायबर गेला. मेन म्हणजे फायबर आपल्याला पचवण्यासाठी ना खूप गरजेचं असतो. त्याच्यामुळे तर आपण फ्रुट्स खातो. फ्रुट्समध्ये वेगवेगळे न्यूट्रिएंट्स आहेत, व्हायटमिन्स आहेत, मिनरल्स आहेत, त्यामुळे तर आपण फ्रुट्स खायला घेतो. पण जर कवर नाही खाल्ला कवर आपण ज्यूसमधून बाहेर पडला तर फायबर निघतं, फायबर बाहेर होतं, जे आपल्या बॉडीला गरजेचं असतं. सेकंड म्हणजे ज्यूस जास्त एक झटक्यात आपल्या पोटामध्ये जातं आणि त्यामुळे काय होऊ शकतं, आपलं ब्लड शुगर लेवल वाढवू शकतं, झटकन वाढू शकतं. तर हे दोन असे कारण आहेत, त्यामुळे ज्यूस नाही पियायचं. फर्स्ट पॉईंट आहे की फ्रुट्सला तुम्ही डायरेक्ट कन्झ्युम करा त्याच्या नॅचरल फॉर्ममध्ये आणि ज्यूस बनवून नका पिऊ. हा झाला फर्स्ट पॉईंट. आता इकडे मी तुमच्याशी दुसरा पॉईंट डिस्कस करते. दुसरा पॉईंट असा आहे की जे फळं असतात ना, त्याचे तुम्ही कवर वरचा तो साल आहे ना तो काढू नका, त्याला डायरेक्ट खायचं. तर इकडे मी आता तुम्हाला एक प्रश्न दोघांनाच विचारतोय, काजल, अशी कोणती फळं आहेत ज्याची साळं काढायला लागतात? केळं, पपया, ऑरेंज, संत्रा. म्हणजे बघा, हे केळं, ऑरेंज, पपया, मोसंबी, हे जे साळं आपल्याला काढायला लागतात, हे विदाऊट सालच आपल्याला खायला लागतात. अशी कोणती फळं आहेत मम्मी ज्याला साली सकट खायला पाहिजे? पेरू, ऍपल, चिकू, पेरू, ऍपल, पेर, अशा गोष्टी आहेत ना जे डायरेक्ट खायचे. आता तुम्हाला ह्याच्यावरती प्रश्न पडला असेल, मी तुम्हाला सांगतो, या सालांमध्ये एवढं फायबर आणि एवढं न्यूट्रिशन असतं ना, तर एक वेळपर्यंत ना ते कॅन्सर आणि हार्ट डिझीज पर्यंत बिमाऱ्यांना पण हेल्पफुल असतं. इवन फॉर अल्झायमर्स एवढे त्याच्यात गुणसत्व आहेत, बरोबर. आणि तुम्हाला एक सांगायचं झालं की असे डाऊट पण येतात, मग हे बघा, हे किती म्हणजे ह्याच्यावरती केमिकल्स आहेत आणि ह्याच्यावरती एवढं डस्ट लागलेलं आहे, तर त्याचं आपण सोल्युशन काय करू शकतो मम्मी? मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायची, गरम पाणी घ्यायचं, त्याच्यात आपण मीठ टाकायचं, त्याच्यात आपण ना बुडवून ठेवू शकतो, आपण साफ पाण्याने स्वच्छ धुवायची. तर अशी आपण गोष्टी करायची. कधीही फ्रुट्स तुम्ही जर खायला सुरुवात करणार असेल तर वरचं कवर त्याचा खा, ते जरा चावायला कठीण होतो. आणि मी तुम्हाला स्वतःहूनही सांगतो की फ्रुट्स खायला जास्तही आवडत नाही कोणाला. आता हे नाही एवढं आवडीने जास्त लोक खाणारी नाहीत,
पण खाणाऱ्या माणसाने विचार का खातात, कारण तो थॉट आहे ना, ॲपल अ डे कीप्स डॉक्टर अवे, तर तो खरं थॉट आहे. नेहमी चांगले फ्रुट्स खाल्ल्याने आपल्या बॉडीमध्ये ना न्यूट्रिएंटची कमी कधीच नाही होत. आपण हे सर्व फ्रुट्स खाल्ल्याने आपल्याला जास्त टॅबलेट्स खावे नाही लागणार एक वेळ आल्यानंतर. जेव्हा डॉक्टर न्यूट्रिशन विटामिनशी आपल्याला टॅबलेट द्यायला सुरुवात करतात ना, तर हे सुद्धा ते टॅबलेट्सच आहेत. आता जो पॉईंट मी तुमच्याशी डिस्कस करतो तो सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला एक अगोदर सांगतो, जर आपल्या व्हिडिओला बघून जर सर्वांनी फॉलो केलं असेल तर मी सांगितलं आहे की जेवणात गोड खायचं नाही, जेवताना गोड खायचं नाही. पण कोणाकोणाला सवय असते बघा की जेवल्यानंतर गोड खायची. तर मी जर सांगितलं की गोड खाऊ नका, पण ते लोक त्याच्यावरती सबस्टिट्यूट काढतात. अरे जर ओमकार पप्पूने किंवा शुभांगी चॅनलवर सांगितलं की जेवल्यानंतर गोड खायचं नाही, जेवताना गोड खायचं नाही, तर जेवल्यानंतर गोड काय करतात माहिती का मग काजल, काहीतरी फळं खायला घेतात, केळं खातात, बोलतात की डायजेशन होतं चांगलं. हा पॉईंट तुम्ही लक्ष म्हणजे ऐकून ठेवा की असे उत्तरं मिळतात मला पण, की सांगतात की जेवल्यानंतर केळं खावा, डायजेशन होणार. त्याचा पण मी तुम्हाला आन्सर देतो. आणि दुसरं एक आहे की आपण गोड खाण्याचे म्हणजे अशी स्वीट्स अनहेल्दी वाटतात, त्यांना वाटतं की फ्रुट्स खाऊन काय नाही होणार, तर फ्रुट्स खाऊन सुद्धा प्रॉब्लेम होतात. मग ते चिक्कू खायला घेतात जेवल्यावरती, किंवा केळं खायला घेतात, किंवा काहीतरी गोड काहीतरी फळं खायला घेतात. त्याचा मी तुम्हाला सांगतो, आता जेव्हा एक जेवण आपल्या पोटात जाते आणि त्याच्याबरोबरच फ्रुट्स पोटात जाते, फ्रुट्स पचायची जी टाईम आहे ना पोटामध्ये, ते पटकन पचतं. फ्रुट्सला 20 मिनिटं ते अर्धा तासच लागतं पचायला पूर्ण पोटामध्ये. इन शॉर्ट मी तुम्हाला सांगतो, जेव्हापर्यंत आपले फ्रुट्स आपल्या इकडून असे खाली जातात ना, अर्धे ते पचलेलेच असतात, एवढे ते फटाफट पचतात. आणि आपल्या जेवणाला पचायला अर्धा तास ते 1.5 तासपर्यंत लागतं, आणि नॉनव्हेजला 2-3 तास लागतं. आता मी इकडे जेवण आणि फ्रुट्स तुम्हाला सांगते, फ्रुट्स पटकन पचतं आणि जेवण लेट पचतं, आणि दोन्ही गोष्टी जर तुम्ही एकत्र टाकलात पोटामध्ये, तर असे तुम्हाला शिंका बिंका प्रॉब्लेम चालू होणार तुम्हाला. जोक सपाट, जेव्हा दोन्ही गोष्टी एकत्र आपल्या पोटामध्ये जातात ना, तेव्हा फ्रुट्स पटकन पचतात आणि ते फर्मेंट व्हायला चालू होतात. म्हणजे त्यामुळे मग गॅसच प्रॉब्लेम होणार, त्यामुळे वेगवेगळे प्रॉब्लेम होणार. ज्याची पचायची टायमिंग आहे ना, त्या हिशोबाने त्याला आतमध्ये टाकलं पाहिजे. म्हणून फ्रुट्स कधी पण जेवणासोबत नाही खाल्लं पाहिजे, जेवणाच्या नंतरही नाही खाल्लं पाहिजे. ठीक आहे. आणि अजून तुला काय डाऊट होते, तुम्हाला विचारत होते ते आपण ज्यूस पितो ते. हां, तुम्हाला अजून एक सांगतो, एक मिनिट. रेडीमेड पॅक्ड मध्ये अवेलेबल मॉल्स मध्ये पण. तर तुम्हाला त्याच्याबद्दल सांगायचं आहे. एक वेळा तुम्हाला कोणीतरी तुमच्या घरी फ्रूट ज्यूस जर बनवून दिला ना, एक वेळा पिया. पण बाहेरचे जे कॅन्ड ज्यूस, कोणत्याही कंपनीचे सॉफ्ट ड्रिंक्स आणि अशा प्रकारचे जे आहेत ना, ते फेकून टाका डायरेक्ट. ते काही नसतं, साखरेचं घोळ असतं फक्त. ते नावासाठी फ्रुट्स असं, फ्रुट्स पण असतं, त्याच्या फ्रुट्सचे फक्त फ्लेवर्स टाकलेले असतात. एक वेळ आमच्या घरी सुद्धा होतं की 3-4 वर्ष अगोदर आमच्याच घरी सर्व फ्रीज जर उघडलात ना, तर ते मस्त असे ते टेट्रा पॅक असतात, ते असे भरलेले असायचे, आपले एकदम डिझायनर असे वाटायचे, रॉयल आमचं घर, त्याच्याने स्टँडर्ड आपलं चांगलं वाटतं असं वाटायचं. आणि आपण फ्रूट ज्यूस पितो असं आपल्याला मिसकन्सेप्शन असायचं. ते आपण फ्रूट ज्यूस नाही, फक्त साखरेचं पाणी घोळून त्याच्यात ठेवलेलं आहे आणि फक्त नावासाठी फ्लेवर्स टाकलेले आहेत. तर त्याचा जो आता उत्तर आहे मला, तो फेकून टाकणार आहे, त्याचं पियाची गोष्टच नाही. आणि एक वेळ कधी झालं की कोणाच्या घरी दिलंय आणि फ्रूट ज्यूस आलं तर पिऊ शकता, पण मॅक्झिमम वेळ ट्राय करा की फ्रुट्स डायरेक्ट खायचं. तर आपण पॉईंटवर काय होतं की जेवण आणि फ्रुट्स एकत्र नाही खाल्ले पाहिजे. तर मग त्याचं आन्सर काय असेल, मग फ्रुट्स कधी खायचे, फळं कधी खायची? फळं खायचं राईट टाइम मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पण तुम्ही जेवणार असाल त्याच्या 2 तास अगोदर किंवा 2 तास नंतर. आता बघा मी तुम्हाला टायमिंग सांगतो, जर कोण 1 वाजता जेवणार असेल, 1 वाजता आपलं लंच टाइम असतो, दुपारचं जेवणाचं टायमिंग असतं, तर 2 तास पाठी जावा ना, तर 11 वाजता. हां, तर सर्वात बेस्ट टायमिंग फ्रूटचा खायचा ना, जे मी तुम्हाला एक्सपिरियन्सनी सांगू शकतो, हा मॉर्निंग 11 AM. किंवा जर तुम्ही अजून एक तुम्हाला मी उत्तर देतो, दरवेळी आपण उपमा, पोहा, शिरा, तुम्ही असे रिक्वेस्ट करता की आम्हाला नाश्त्याची रेसिपीज द्या काहीतरी, तर मी तुम्हाला सांगतो आठवड्यातून 1दा किंवा 2दा तुम्ही फ्रूट्स म्हणून जर नाश्ता केलात ना, तर खूप अतिउत्तम होईल. ते तुम्हाला हे सजेशन आहे की आठवड्यातून 2दा तुम्ही फ्रूटचा नाश्ता करा. आणि नाश्ता आणि लंचच्या मध्ये जो टायमिंग असतो त्याला ब्रंच म्हणतात,
त्या ब्रंचला तुम्ही फ्रुट्स खाऊ शकता. तर तुम्हाला उत्तर मिळालं की फ्रुट्स कधी खाल्ला पाहिजे, तर मी तुम्हाला डायरेक्ट टायमिंग सांगतो. सकाळी 11 वाजता जर तुमचा नाश्ता 9 वाजता होत असेल आणि लंच 1 वाजता होत असेल. तर मला तर असं वाटतं मी जे पण तुम्हाला फ्रुट्सबद्दल सांगतोय ना ते सर्वच पॉईंट इम्पॉर्टंट आहेत आणि हे असे जनरल पब्लिकला नाही माहिती आहेत. ज्यांनी कधी स्टडी केलं असेल, आता मी माझ्या फिटनेसच्या कोर्समध्ये जे मी फिटनेस ट्रेनर केलं, मास्टर फिटनेस ट्रेनर केलं, न्यूट्रिशन पण केलं, त्याच्यामध्ये आम्हाला हे सर्व शिकवलं गेलं आहे. आता मी तुम्हाला एक फोटो तुम्हाला समोर दाखवतो. मी तुम्हाला सांगतो की तो फोटोचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा आणि नंतर त्याला गो थ्रू करा. मी तुम्हाला एक्सप्लेन सुद्धा करेल, पण ही नॉलेज असणं ना जनरल पब्लिकला खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला एक फोटो दाखवतो बघा. तर आय गेस तुम्ही त्या फोटोचा स्क्रीनशॉट काढला असेल, नाही काढला असेल तर परत पाठी जाऊन स्क्रीनशॉट काढा. मला तुम्हाला सांगायची आहे, आता मी तुम्हाला सांगितलं की फळं खावा, पण ह्याच्या पुढे पण एक इन्फॉर्मेशन, ह्याच्या पुढे पण एक माहिती असते जी सर्व पब्लिकला हवी असते आणि पब्लिकला माहिती पाहिजे, तरच आपले फॅमिली मेंबर्स एका चांगल्या प्रकारे फ्रुट्स खाऊ शकतात. असं नाही की मी फळं खावा तर तुम्ही कोणतीही फळं घेऊन एकत्र, आता समजा कधी पण खावा, त्याचा टायमिंग तर सांगितलं 11 वाजता. असं नाही की कोणतीही फळं खात बसलात. लाईक मी आता केळं खाल्लं, त्यानंतर पेरू खाल्लं, त्यानंतर मग पेर खाल्लं, त्यानंतर मग ऑरेंज खाल्लं, नंतर मग काहीतरी चिकू खाल्लं. म्हणजे तुम्ही कोणतंही फळं असे पाठोपाठ आणि लागोपाठ आणि एकत्र मिक्स करून नाही खाऊ शकत तुम्ही. त्याचेही नियम आहेत. आता मी ते नियम तुम्हाला सांगतो. तर असे नियम असतील तर तुम्हाला एक कॉन्सेप्ट मी सांगतो. जे आपल्याला फ्रुट्सचे डबे मिळतात माहिती आहे, मिक्स फ्रुट्स जे कापून दिलेले असतात, तर हा कॉन्सेप्ट तिकडे तर फेल झाला. म्हणजे ह्याचा उत्तर तुम्हाला मी ऑलरेडी दिलेला आहे. जर कुठेही तुम्ही ट्रॅव्हलिंगला जात आहे किंवा तुम्ही कुठेही बाहेरून जर कट फ्रुट्स घेतायत ना, ज्याच्यात मिक्स फ्रुट्सची प्लेट बोलतो ना, मिक्स फ्रुट्स, तर तो कॉन्सेप्ट रॉंग आहे. मिक्स फ्रुट्स नाही खाल्ले पाहिजे. का तर फ्रुट्सचे बोलतात ना 3 स्पेसिफिक फॉर्म मध्ये फ्रुट्स आहेत. लाईक एक फ्रुट्स असतात ऍसिडिक असतात, एक असतात सब ऍसिडिक असतात आणि तिसऱ्या असतात स्वीट. म्हणजे एक आंबट फ्रुट्स असतात आणि एक कमी आंबट असतात आणि एक गोड फळं असतात, बरोबर. आता गोड फळांमध्ये काय आहे, तो बनाना म्हणजे केळं, कस्टर्ड ॲपल म्हणजे आपले ते सीताफळ, आपले जॅकफ्रूट म्हणजे आपलं फणस, असे सर्व फळं बघा, हे सर्व गोड फळं आहेत, बरोबर. तर असे गोड फळं गोड बोरोच खाल्ली पाहिजे. त्याला तुम्ही आंबट फळांमध्ये मिक्स नका करू. म्हणजे त्यांना तुम्ही किवी किंवा ऑरेंज, पायनॅपल म्हणजे आपले संत्र, मोसंबी किंवा आपलं पायनॅपल आपण काय म्हणतो अननस, त्याच्याबरोबर मिक्स नका करू. तर मी तुम्हाला आता इकडे लिस्ट देतो. मी तुम्हाला सांगतो ह्या लिस्ट, ज्या लिस्टमध्ये ना त्या लिस्टवालेच खावा, ह्या लिस्टवाले तर त्या लिस्टवालेच खावा आणि ह्या लिस्टवाले ना त्याच लिस्टवाले खावा. गोड तर गोडच फळ खावा, आंबट तर आंबटच फळ खावा. आंबट फळांना गोड फळांबरोबर मिक्स नका करू. आणि जर तुमच्या आई बघत असतील तर तुम्हाला तुमच्या फॅमिलीला सांगायचं असेल, त्यांना लिस्ट बघून नाही समजत असेल तर तुम्ही तुमच्या फॅमिलीला सांगा की असे फळं खायची नाही. तर शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगतो की ऑरेंज, संत्रा ना, हे फळं तुम्ही सांगा तुम्ही खाल्लाच असेल. ऑरेंज आणि हे म्हणजे संत्रा, मोसंबी तुम्ही केळीसोबत तर कधी ना कधी खाल्लाच असेल, पण हा कॉम्बिनेशन सुद्धा रॉंग आहे, ठीक आहे. तर असे कॉम्बिनेशन पण नाही खायचे. प्रत्येक लिस्टमध्ये तसेच तुम्ही खाल्ले पाहिजे. तर आता मी काजलला आणि मम्मीलाच विचारतोय, म्हणजे ह्या दोघांना का विचारतो ते मी तुम्हाला विचारल्यासारखं झालं. आता हे म्हणजे उत्तर तरी मला मिळतील. जर मी सांगितलं की कट फ्रुट्स आणि प्लेटमध्ये जे मिक्स फ्रुट्स येतात किंवा डब्यामध्ये आपल्याला मिक्स फ्रुट्स येतात, तर ते खाल्ले पाहिजे की नाही खाल्ले पाहिजे? नाही खाल्ले पाहिजे. आणि त्याच्यामध्ये ना तुम्हीच मला उत्तर द्या, त्या मिक्स फ्रुट्समध्ये तुम्हाला तर कधीतरी खाल्लं असेल, त्या मिक्स फ्रुटच्या डब्यामध्ये किंवा प्लेटमध्ये कसले कसले फळं येतात? गोड पण असतात आणि आंबट पण असतात. जसे वॉटरमेलन, ऍपल, पपया, ऑरेंज पण असतो, अजून कलिंगड. कलिंगड तर असतं. आता पहिला जो उत्तर दिला वॉटरमेलन, कलिंगड, हे मेलन्स ते कलिंगडच ना, तेच मेलन्स, ह्याला मेलन्स म्हणतात. किंवा वॉटरमेलन असू दे किंवा मस्क मेलन असू दे किंवा तो एक असा गोल असतो बघ मम्मी, जो तुला मी आणून देतो. तर तुम्हाला सांगू, सर्व फळं बाजूला ठेवा आणि या मेलन्सच्या फॅमिलीला बाजूला ठेवा. सर्व समजलं मी काय बोललो? त्या लिस्टला वेगळंच ठेवा आणि मेलन्सच्या फॅमिलीला वेगळं ठेवा. असं मी का म्हणतोय, मेलन्सला एकटंच खायचं,
वॉटरमेलन, मस्कमेलन किंवा कोणतंही जे गोड फळ ज्याच्यात पाणी का असतं माहितीये का, असं का म्हणतोय मी, त्याच्यात पाणीचं प्रमाण खूप जास्त असतं आणि ते सर्वात जास्त लवकर पचतं. पपयामध्ये पण पाणी असतो. हा, पण पपया मेलन्स मध्ये येत नाही. बरं आहे, मम्मी असे डाऊट विचारते, तर पपया तुम्ही असे रेग्युलर फ्रुट्स मध्ये कन्सिडर करा आणि मेलन्सला वेगळं कन्सिडर करा आणि त्यांना वेगळंच खावा. म्हणजे आपलं कलिंगड, परत मी रिपीट करतो की वॉटरमेलन, मस्कमेलन आणि ते गोल गोल जे फळ असतं जे पाणी, त्याच्यात पाणीचं प्रमाण जास्त असल्यामुळे ते लवकर पचलं जातं आणि त्यांना फळांमध्ये वेगळंच खाल्लं पाहिजे. हा नियम आहे, तर हा नियम तुम्ही नक्कीच फॉलो करा. अजून तुम्हाला दुसरं सांगायचं आहे, जर आपल्यासमोर कट फ्रुट्स आले आणि त्यांनी म्हणजे एकदम सिस्टमॅटिक आहे, म्हणजे तुम्ही आमच्याच घरी आला तर मी तुम्हाला कट फ्रुट्स समोरच दिले आणि मी तुम्हाला गोड ते गोड फळं देणार किंवा आंबट तर आंबट फळं देणार तुम्हाला कापलेले, तर तुम्ही मला एक प्रश्न विचारला पाहिजे. काय प्रश्न विचारणार तुम्ही मला दोघं सांगा? काय प्रश्न विचाराल तुम्ही? म्हणजे एकच कॉम्बिनेशनचे फळ का आणले तुम्ही, गोड तर गोड असं? नाही, ह्याच्या व्यतिरिक्त एक अजून एक प्रश्न असतो जो तुम्ही सर्वांनी विचारला पाहिजे. असे प्रश्न ह्या दोघांना नाही म्हणजे तर तुम्हाला माहिती पाहिजे की त्यांना विचारा समोरच्याला, हे फळं कापून किती वेळ झालं. बरोबर आहे, हे फळं कापलेले आहेत तुम्ही, त्याला वेळ किती झाला. जर त्यांनी सांगितलं की ह्याला 20 मिनिटाच्या कमीमध्ये आम्ही 20 मिनिटं पण नाही झाले तर ते फळं तुम्ही खाऊ शकता. जर त्यांनी मला उत्तर दिलं की ह्याला अर्धा तास झालाय तर ते फळं नाही खायचे. तर रस्त्यावरचे कापलेले फळं तर तुम्ही खाल का? नाही. असं बोललं नाही पाहिजे. तर तुम्ही कुठे ट्रॅव्हलिंगला जाताय आणि ते मिक्स फ्रूटचे बॉक्स ते लोक गाडीमधून घेऊन फिरतात आणि विकतात ते 50 रुपये बॉक्स, तर ते तुम्ही बॉक्स खाल्ले पाहिजे का? नाही. तर नियम असा आहे की फ्रूट्स, आता ऍपल तर असा आहे ना की तो 5 मिनिटानंतर त्याचा ना आयरन कंटेंट कमी व्हायला लागतं बघा, तो काळसर कलर. तर कट फ्रुट्स ऑब्व्हियसली नाही खाल्ले पाहिजे. त्याला फ्रेश फॉर्ममध्ये, आणि जेवढं तुम्ही इमिडिएट खाऊ शकता, जेवढं तुम्ही लवकर खाऊ शकता तेवढं तुम्ही लवकर खाल्लं पाहिजे. फ्रेश फ्रुट्स म्हणजे कट केलेले तर खाऊ नका, आणि जर कट केलेलेच आहेत तर ते 20 मिनिटाच्या आतमध्ये आत खावं. तर तुम्हाला मी टायमिंग सुद्धा सांगितलेलं आहे. चला अर्धा तास झाला तरी चालेल, पण जेवढं लवकर होईल ना तेवढं ते खाल्लं पाहिजे. आणि जेव्हा पण तुम्ही आता ट्रॅव्हलिंगमध्ये जाल, जर समोर तुम्हाला आलेच फ्रुट्स, कॉम्बिनेशन पण राईट दिलं, तर समोरच्याला विचारायला याला कापून किती वेळ झालाय, 20 मिनिटाच्या वरती बोला तर तो पॅकेट नका घेऊ. आणि त्याला पण जास्त काय समजवायला जाऊ नका, त्यांना बिझनेस करायचा असतो. बरोबर, आपण आपल्या स्वतःच्या हेल्थची काळजी घ्यायची. अजून तुम्हाला ह्याच्या पुढे मी सांगतो की आपण बघितलं असेल फ्रीज टूरमध्ये पण मी कोणाकोणाच्या व्हिडिओजमध्ये बघितलं आणि कोणाकोणाच्या घरीमध्ये बघितलंय की फ्रूट्स, ॲपल आणि वेगवेगळे फळं ना, केळी तर मी कोणाला ठेवताना नाही बघितलं फ्रीजमध्ये, पण ॲपल आणि असे वेगवेगळे फळं ना आपण फ्रीजमध्ये ठेवताना मी बघितलेलं आहे. तर आता एवढं मी डिस्कस करतो, तर हा राईट मेथड आहे का? नाही. राईट मेथड आहे का? आता ज्या देशात फळं आपल्याला मिळतात आहेत, कोणकोणत्या देशामध्ये फळं नाही मिळत तर ते रेफ्रिजरेट करून ठेवतात, कारण त्यांना खायची असतात. म्हणजे आपल्याकडे रेग्युलर हे फ्रुट्स आहेत. आता असं कोणता दिवस आहे की जिकडे आपल्याला ॲपल नाही मिळत, जिकडे आपल्याला केळी नाही मिळत, जिकडे आपल्याला म्हणजे ऑरेंज नाही मिळत, हे आपल्याला दर महिन्याला मिळते. तर आपल्याला रेफ्रिजरेट करायची काय गरज आहे? आणि फ्रीजमध्ये ठेवून चांगली 8-10 दिवस पण बाहेर राहतात. बरोबर. सर्वांची ना आता एक बोलायला गेलं तर खूप आहे, सर्वांची शेल्फ लाईफ सुद्धा वेगवेगळी असते. जशी केळीची 2-3 दिवस म्हणजे रायपन मध्ये घेतला तर ॲपलची 1 आठवडाभर त्याची आठवडाभर राहतं, पपयात 2-3 दिवस राहतं. सर्वांची शेल्फ लाईफ आहेत ना, त्या शेल्फ लाईफमध्येच आणून तुम्ही त्याला खाल्लं पाहिजे, फ्रीजमध्ये ठेवून नका खाऊ. आणि जर कधी अशी परिस्थिती आलीच की फ्रीजमध्ये ठेवायचं, मी तुम्हाला हे ऑप्शन सांगतो, आणि ऑप्शन ॲक्च्युली नाहीच आहेत, पण आता जनरल लाईफमध्ये होता तर मग तुम्हाला सांगतो, जर फ्रीजमध्ये ठेवायची वेळ आलीच आणि हा आपल्याला फ्रीजमध्ये आहेच, आता तुमच्या फ्रीजमध्ये असेलच, माझे व्हिडिओ बघितल्यानंतर का तुम्ही फेकणार नाही ते, बरोबर ना? तर तुम्ही हा फ्रूट काढून ठेवायचा आणि 1-1.5 तासानंतरच खायचं त्याला, साधा झाल्यानंतर. आणि ह्याच्या पुढे कधी जर फ्रूट्स आणला तर कमी प्रमाणात आणा, साठवायला नका आणू आणि फ्रीजमध्ये नका ठेवू. फ्रूट्सबद्दल मला तुम्हाला अजून सांगायचं झालं तर कधी कधी आपण फ्रूट्स घेतो पण त्याच्यावरती आपण बोलतात ना मीठ टाकतो, चाट मसाला टाकतो, बघा चाट मसाला टाकतो येतं असं बाहेर. हां, तर असे पण गोष्टी नका करू. फ्रूट्सला त्यांच्या चांगल्या फॉर्ममध्ये जसे फ्रूट्स नेचरने दिले आहेत ना तसेच खावा. त्याच्यावरती चाट मसालाही टाकू नका, त्याच्यावरती मीठही टाकू नका, किंवा त्याच्यावरती मसालाही टाकू नका, किंवा त्याला काहीतरी रेसिपीही बनवू नका. आता जर रेसिपीचा सवाल आलाय तर तुम्ही म्हणाल की मला मग ते फ्रूट सॅलेड, फ्रूट ज्यूस, मिल्कशेक्स बनवतात माहिती, आईस्क्रीम पण बनतं, किंवा ते आईस्क्रीमवाल्याकडे बघा ते फ्रूट काय म्हणतात ते काहीतरी बनवतात, तो दूध आणि फ्रुट्स मिक्स करून ते ज्यूस टाईप असतं त्याच्याकडे, त्याचं नाव तर मला आठवत नाही. तर ते सुद्धा खाणं रॉंग आहे. पिलेलं होते.
हा, तर ते जे फ्रूट ज्यूस आपण पितो त्याच्यात ऍपल कापलेले असतात, दुधाबुधा मिक्स केलेले असतात ना, तर ऍक्च्युली सांगू कोणकोणतेच फळं आहेत जे फ्रुट्स बोलतात ना दूध मध्ये मिक्स करून त्याचे प्रॉब्लेम कमी होतात. ऍक्च्युली मी तुम्हाला एक डायरेक्ट सांगतो, कोणत्याही फळाला मिल्क सोबत पण नका खाऊ. मिल्क आणि फ्रूटचं कॉम्बिनेशन ही रॉंग आहे. आणि एक तर तुम्हाला खरं सांगतो, जर तुम्ही दूध पिताय आणि त्याच्यासोबत तुम्ही आंबट फळं जर खायला सुरुवात केली फ्रूटच्या दुधाच्या नंतर, तर दूध आतमध्ये फाटणार. बरोबर. जसं तुम्ही आता दूध पियालात आणि काय फळं काय नाही म्हणजे खाऊ शकतो आपण, नंतर ऑरेंज खाल्लात किंवा तुम्ही काहीतरी आंबट पायनॅपल खाल्लात ना, तर दूध आणि तुम्हाला ना प्रॉब्लेम चालू होतील. त्यामुळे असे प्रॉब्लेम्स मध्ये स्किन रॅशेस चालू होतात, तुम्हाला इव्हन हेअर ग्रेनचे प्रॉब्लेम चालू होतात, ऍसिडिटी आणि असे वेगवेगळे प्रकार आणि गॅसेसचे प्रॉब्लेम पण आपल्याला सुरुवात होतात. तर मी तुम्हाला एक सजेशन देईल, जर एवढे आपण नियम फॉलो करतोय ना, तर दूध वेगळंच पिया ना. कशाला दुधाला फळाबरोबर मिक्स करायला हवं? तर दूध आणि फळ हे वेगळंच ठेवा, त्याला एकत्र करू नका. मीठ ही टाकून खाऊ नका. आणि अजून पण एक असतात की कोणकोणते ना माणसं कट करतात, कापतात आणि त्याला धुतात. तर हे तर टोटल रॉंग आहे. कापून तर कधीच धुतलं नाही पाहिजे फळांना वरच्या वरती धुवा आणि मग त्याला खावा, कापून त्याला धुवू नका. आता जर ह्या व्हिडिओला बघून जर कोण मोटिवेट झाला ना, तर कोणकोणते आपले फॅमिली मेंबर्स काय करतील माहिती का मम्मी, जातील मार्केटमध्ये जातील आणि जे असे वेगवेगळे फॅन्सी फळं असतात ना, लोकल फळं तर घेणारच नाही. त्यांना असं वाटेल की लोकल फ्रुट्समध्ये ना काहीच नसतं, ते जातील किवी घेऊन येतील किंवा ते जाऊन असं ड्रॅगन फ्रूट काहीतरी वेगळं महाग घेऊन येतील किंवा ते काहीतरी असे बाहेरगावचे फळं घेऊन येतील. त्यांना असं वाटेल की असे वेगळे फळ खाऊन त्यांच्या बॉडीमध्ये काहीतरी वेगळे न्यूट्रिशन येतील किंवा वेगळं न्यूट्रिएंट मिळतं. असं काही नसतं. तुम्ही तेही खायचं असतं, पण त्याच्यापेक्षा जास्त जे तुम्हाला लोकलमध्ये फ्रुट्स मिळतात, जे तुमच्या आसपास ग्रो झालेले असतात आणि ते तुम्हाला इझिली मिळतात ना, तेही चांगले. जसं की बनाना हे ऑल वेदर फ्रूट आहे, ते तुम्ही नेहमी तुमच्या घरी असलं पाहिजे आणि तुम्ही ते नेहमीच खाल्लं पाहिजे. एक्झॉटिक फ्रुट्स ही कधी कधी खायचे, पण असं मिथमध्ये नका राहू की त्या फ्रुट्समध्ये वेगळे न्यूट्रिशन्स आहेत आणि ह्याच्यामध्येही तेवढेच गुण आणि सर्व बोलतात ना सॉल्युशन्स आहेत जेवढे त्याच्यामध्ये आहेत. तर लोकल फ्रुट्सलाही सपोर्ट करा. एक्झॉटिक फ्रुट्स खायचे पण कमी प्रमाणात, असे जास्त त्याच्यावरती काय फोकस देऊ नका. ते एक झालं. आणि मला एक असं वाटतं की तुम्हाला एक विचारतोय, फ्रुट्सबद्दल हे बुक्समध्ये इन्फॉर्मेशन असतेच ना, लहानपणापासून आपल्याला फ्रुट्सबद्दल शिकवलं जातं आणि इन्फॉर्मेशन ही कशी पण थोडी थोडी अशी पार्ट्समध्ये दिली जाते. तर मला असं वाटतं तर मला असं वाटतं ना की आपल्या एज्युकेशन फील्डमध्ये आपण त्या दिवशी सबस्क्रायबर्समध्ये आपले टीचर फॅमिली सुद्धा होती. तर बघणाऱ्यांमध्ये जसे वेगवेगळे डॉक्टर्स आहेत ना, तसे आपल्या बघणाऱ्यांमध्ये टीचर सुद्धा आहेत. मला तुमच्याकडे एक अशी रिक्वेस्ट आहे की जे 10वीपर्यंत मुलं इव्हन 12वीपर्यंत ना, त्यांच्या एज्युकेशन लाईफमध्ये ना एक डेडिकेटेड लेक्चर असला पाहिजे फ्रुट्सबद्दल. त्याच्यामध्ये तुम्ही हा जो व्हिडिओमध्ये जे मी इन्फॉर्मेशन सांगितली तशीच इन्फॉर्मेशन तुम्ही त्यांना प्रत्यक्ष लाईव्ह आणि प्रॅक्टिकल फॉर्ममध्ये द्या. त्यांना समजवा की असे फ्रुट्स खाल्ले पाहिजे, अशा प्रकारे फ्रुट्स खाल्ले पाहिजे, कधी खाल्ले पाहिजे आणि कोणते फ्रुट्स नाही मिक्स केले पाहिजे. इन्फॉर्मेशन असते, फ्रुट्सचे नावं शिकवता, फ्रुट्स खाणं इम्पॉर्टंट आहे शिकवू शकता. पण जर एज्युकेशन कोण टॉप लेवलचे जर माणसं आपल्याला बघत असेल तर माझी एक रिक्वेस्ट आहे की एज्युकेशन फील्डमध्ये शिक्षणामध्ये त्यांच्यासाठी ना एक डेडिकेटेड लेक्चर तरी प्रत्येक स्टँडर्डमध्ये तुम्ही ठेवा फ्रुट्सबद्दल. तर त्यांना आपण एक ओल्ड मेंबरला जेवढं समजवायला जाणार ना, त्यांनी एक लाईफ अडॅप्ट केलेली आहे, पण जे न्यू जनरेशन आहेत ना, ते काहीतरी नवीन शिकतील आणि ते आपल्या लाईफमध्ये फॉलो करतील. न्यू जनरेशननीच हा व्हिडिओ जर फॉलो केला तर आपला व्हिडिओ एकदम सक्सेसफुल होणार आहे. मला तुम्हाला सर्वांनी एक सांगायचं आहे की आपल्या लाईफमध्ये जे आपण बोलतो ना, हा चमत्कार वर्ड ऐकलाय है ना, तर चमत्कार जर आपल्या लाईफमध्ये जर कोण करू शकतं ते आपले फ्रुट्स आहेत, आपले फळं फॅमिली आहेत, फ्रुट्स फॅमिली जे आपल्या लाईफमध्ये असं काहीतरी चांगलं घडवू शकतात. पण असेही स्टेटमेंट्स आपल्याला ऐकायला मिळतात की फळं खाऊन काय नाही होत. पण फळं खाण्याची पण एक सिस्टम आहे, जे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं. तर त्या सिस्टममध्ये जर तुम्ही फळं खाल्ली ना, तर तुमच्या बॉडीमध्ये चांगले घडेल, चांगलं काहीतरी घडेल. जर रॉंग फॉर्ममध्ये जर फ्रुट्स खाताय, कोणत्याही टाईममध्ये फ्रुट्स खाताय, काही मिक्स करून खाताय किंवा जेवणासोबत फ्रुट्स खाताय, तर फ्रुट्स तुम्हाला हेल्प करणार का प्रॉब्लेम करणार? प्रॉब्लेम. हां, तर अजूनपर्यंत जर तुम्ही रॉंग फॉर्ममध्ये फ्रुट्स खातात म्हणून तुम्हाला त्याचे फायदे होत नाही. ॲक्च्युली फ्रुट्सचे खूप फायदे आहेत, पण त्याला राईट फॉर्ममध्ये खाल्लात तर त्याचे फायदे आहेत. तुम्हाला हेही सांगतो, फ्रुट्स चांगल्या फॉर्ममध्ये खाऊन ना तुम्हाला फूड क्रेविंग म्हणतात ना, की दरवेळी खायची
तळप लागते, वेट मॅनेजमेंट, असे मोठ्या मोठ्या गोष्टींना सुद्धा फ्रुट्स टार्गेट करतात आणि त्याला सॉल्युशन्स देतात. अजून तुम्हाला एक सांगायचं आहे, राईट फॉर्ममध्ये खाल्ल्यानंतर ना आपल्या आतमध्येही जातं आणि एलिमिनेशन प्रोसेसलाही खूप चांगल्या प्रकारे ते सपोर्ट करतं आणि खूप हेल्पफुल होतं. म्हणजे तुमच्या बॉडीला एक सिस्टममध्ये ठेवणार आणि तुमच्या बॉडीच्या आतमध्ये जे सिस्टम आहेत ना त्याला सर्व अँगलने ते सपोर्ट करेल जर तुम्ही चांगल्या प्रकारे फ्रुट्स खाल्लं तर. अशा प्रकारे 2 शब्द बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आपण विचारूया आपल्या ज्या बाजूला 2 पब्लिक बसलेले आहेत त्यांना काही डाऊट आहेत का, काही प्रश्न? नाही. सर्व मी ऑलरेडी प्रश्नाचे उत्तर दिलेले आहे, बरोबर दिलेले आहे. तर मी तुम्हालाच विचारतो, तुम्ही तुमच्या छोट्या छोट्या मुलांना जेव्हा तुम्ही टिफिन देता तुम्ही फ्रुट्स कट करून देणार का? नाही. तुम्ही बाहेर कट केलेले फ्रुट्स खाणार का? नाही. तुम्ही जेवल्यानंतर फ्रुट्स खाणार का? नाही. तुम्ही फ्रुट्स कधी खाणार? सकाळी 11 वाजता. आणि आठवड्यातून एकदा तुम्ही नाश्ता फ्रुट्सचा करणार? हो. अजून एक राहिलं, तुम्ही रात्रीचं फ्रुट्स खाल्लं पाहिजे का? नाही. जर तुम्हाला तो टायमिंग दिलाय ना तोच टायमिंग. चल कधी असं वाटलं ना की हे झालंय तर लंचच्या नंतर तो संध्याकाळचा इव्हनिंग टाइम आहे, पण रात्रीचं काय, रात्रीचं आणि दिवसाचं आपण म्हणतो ना आयुर्वेदाच्या हिशोबाने ना रात्री कायच खाल्लं नाही का पाहिजे माहिती का? दिवसाची जेव्हा आपला सण असतो ना तेव्हा ॲब्झॉर्प्शन, जेवणाची जी पचवायची जी पॉवर असते ना ती जास्त असते आणि रात्री जी पचवायची पॉवर कमी होते. म्हणून आपण कोणतेही जास्त खाणं पण आणि फ्रुट्स पण जास्त नाही खाल्लं पाहिजे. ते बेस्ट टायमिंगवरच खा. आजच्या दिवशी सुटलं तर उद्या खा, पण ते गडबडीमध्ये आजच संपवायला जाऊ नका. आणि फळं खायची बघितली ना तर आता सध्या अशी नकली फळं पण येतात ना, मी तुम्हाला सांगतोय, मी स्वतः म्हणजे एकदम विकणारे ना ते जाणून बुजून ते असे विकतात. तर फ्रुट्स व्यवस्थित बघून घ्या. कधी ना मी तुम्हाला एक्सपिरियन्स सांगतो, स्वस्तातले फळं ना थोडेसे किडकेत असतात, खराब असतात आणि ते नकलीच असतात. ते 50 रुपये 60 थोडे जास्त पैसे गेलेले चालेल. 50-60 रुपये किलो ॲपल जे विकतात ना ते नकलीच असतात. मी तुम्हाला सांगतो, ते 120-140 वाले किलोवाले ॲपल चांगले असतात. त्याच्यामध्ये थोडेसे पैसे तुमचे जास्त गेले तरी चालतील, पण फ्रूट चांगल्या प्रकारचे आणि चांगल्या क्वालिटीचे आणा आणि चांगल्या क्वालिटीचे आणा आणि मगच खा ते. आणि इथे बघू शकता एवढे सर्व फ्रुट्स होते. ऑलरेडी आम्ही हे कापून खाल्लेलं आहे ना, बनाना 4-5 संपलेले आहेत, ऑरेंजेस काल आपण खाल्लेले होते. आता आपल्याला पेरू कापून खायचं आहे, पिकत आलाय कारण की. तर आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली? मला असं वाटत राहतो व्हिडिओ एंड करायच्या अगोदर की मी काहीतरी मिस तर नाही केलं तुम्हाला सांगायच्या अगोदर. तर आय गेस मी सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि फ्रुट्स तुम्ही नक्कीच खा. तुम्हाला कशाबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा पप्पूला. आणि आजपासून मी तर एक रिक्वेस्ट करतो की आपल्या बघणाऱ्या सर्व आईंनी, सर्व बायकोंनी, सर्वांच्या बायकांनी आणि आपल्यासारखं यंग माणसांनी आणि सर्व ओल्ड माणसांनी सर्वांनी फ्रुट्स खायला सुरुवात केली पाहिजे. आणि अजून एक त्याच्यात नियम असतात की कोणकोणत्या प्रॉब्लेम्सला कोणकोणते फळं नाही चालत, तर ते तुम्ही स्वतःहून रिसर्च करायला पाहिजे आणि ते तसे फ्रुट्स तुम्ही नाही खाल्ले पाहिजे. असं नाही की तू खाल्लं बोललं की सर्वच खात बसाल तुम्ही. त्याच्यातही वेगवेगळे नियम असतात, म्हणजे ज्यांना अजून मोठे काही प्रॉब्लेम असतील ना त्यांच्यासाठी. बाकी जनरल हेल्दी आणि यंग माणसांसाठी मी सर्व तुम्हाला नियम सांगितलेले आहेत. फळं नक्कीच खा आणि या व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओला सर्वांसोबत शेअर करा, तरच या व्हिडिओचा सर्वांना फायदा होईल. बरोबर? टाटा, बाय बाय.